नमस्कार, वंदनाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी मस्त झणझणीत सुरमई फिश थालीतील सुरमईचा रस्सा। सुरमई कशी कापायची आणि साफ करायची ते मी मसाला सुरमई फ्रायमध्ये दाखवले आहे। मी बघा त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। सुरमईचा रस्सा करण्यासाठी इथे मी सुरमईचे 7 ते 8 तुकडे व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घेतले आहेत। सुरमईला थोडेसे मीठ, लिंबू रस व हळद लावून 15 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवायचे। त्यानंतर त्याला जे पाणी सुटे ते काढून फेकून द्यायचे। सुरमईच्या रश्श्यासाठी खास करून सुरमईच्या तोंडाचा भाग आणि शेपटीचा भाग घ्यायचा, त्यामुळे रश्श्याला खूप छान चव येते। रस्सा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य बघूया। सुरमईचे तुकडे, कोथिंबीर, ओल्या खोबऱ्याचा चव, बारीक चिरलेला कांदा, आमसूल, काळी मिरी, धने, उभा चिरलेला कांदा, त्रिफळ, काळा मसाला, लसूण, आलं। सर्वात आधी सुरमईच्या रश्श्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया। त्यासाठी एक छोटासा कांदा उभा चिरलेला, 5-6 लसूण पाकळ्या, काळी मिरी 7 ते 8, धने 2 चमचे, थोडीशी कोथिंबीर, 1 वाटी ओले खोबरे खवलेले घेऊन त्यात थोडे पाणी टाकून मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। खोबऱ्याची बारीक पेस्ट तयार आहे। मध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले आहे। त्यातच आता बारीक चिरलेला कांदा टाकून लालसर सोनेरी रंगावर परतून घेत आहे। कांदा लवकर शिजण्यासाठी त्यात चिमूटभर मीठ टाकले आहे। सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकायची। त्यातच आता 4 चमचे घरी तयार केलेला काळा मसालाही टाकत आहे। तेलात मसाला टाकल्याने रश्श्याला चांगला लाल रंग येतो। ते परतले की त्यामध्ये खोबऱ्याचे वाटणही टाकायचे, तेही चांगले परतून घ्यायचे। मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे। मिनिटे मसाला चांगला परतून घेतला आहे। मसाल्याला चांगले तेलही सुटले आहे। त्यात आता 3 कप गरम केलेले पाणी ओतायचे। सर्व नीट मिक्स करून घ्यायचे। गरम केलेले पाणी ओतल्याने रश्श्याला चांगली तरी येते। तुम्हाला कितपत रस्सा पातळ घट्ट हवा आहे त्या प्रमाणात पाणी ओतायचे। चवीनुसार मीठही त्यात टाकले आहे। तसेच वाटणाचे पाणीही त्यामध्ये मिक्स केले आहे। मीडियम हीटवर रस्सा उकळायला ठेवायचा। 5 मिनिटांमध्ये रस्सा उकळायला लागतो। रस्सा चांगला उकळायला लागला की त्यामध्ये 2 आमसूल, 2 त्रिफळ आणि मॅरिनेट केलेले सुरमईचे तुकडे टाकायचे। 8-10 मिनिटं रस्सा चांगला उकळून घ्यायचा। माशाचे तुकडे पटकन शिजतात। बघा रश्श्याला मस्त तरी आणि लाल रंग आला आहे। असा मस्त झणझणीत सुरमईच्या रश्श्याबरोबर सुरमई मसाला फ्राय, तांदळाची भाकरी किंवा चपाती, वाफळणारा भात, सोलकढी आणि सोबत कांदा लिंबू असा मस्त बेत असलेली सुरमई फिश थाली। मग काय विचारता, सोयच नाही, सर्वजण आवडीने खाणार। 8-10 मिनिटं झाली आहेत। सुरमईचा रस्सा तयार आहे। त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची। असा हा मस्त झणझणीत सुरमईचा रस्सा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा। ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअरचे बटनही क्लिक करा। तुम्ही अजून वंदनाच रेसिपीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा। धन्यवाद।